नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज मी तुम्हाला सोप्या पद्धतीने कोथिंबीर वडी कशी बनवायची ते दाखवणार आहे। पण त्याआधी चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। त्यासाठी बघा एक पेंडी कोथिंबीर घेतलेली आहे। फुलाची कोथिंबीर आहे बघा, ह्याला फुलले आलेले आहेत आणि देशी कोथिंबीर आहे। त्याच्यामध्ये आपल्याला बेसन पीठ टाकायचे। बेसन पीठ किती लागेल त्याप्रमाणे टाकायचे। ह्याच्यात थोडंसं तुम्ही तांदळाचं पीठ टाकलं तरी चालेल। हे मी घरचं घरी दळून आणलेलं आहे चक्कीतून, विकतचं नाही आहे। त्याच्यामध्ये बघा हे थोडंसं आलं, लसूण आणि हिरवी मिरची, थोडंसं जिरं आणि एक गड्डी लसूण टाकून कुटून घेतलेलं आहे। मोठं मोठं कुटलेलं आहे त्यामुळे चव छान लागते। आणि 1 चमचा सफेद तीळ टाकलेले आहे। 2 चिमूट हिंग पावडर टाकायचे आणि चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे। आणि हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे। पहिलं पाणी टाकायचं नाही, कारण आपण कोथिंबीर 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आणि नंतर कापून घेतलेले। तर असं चांगलं मिक्स करून असं दाबून दाबून ना कालवून घ्यायचं। आपल्याला घट्ट असं कालवून घ्यायचं आहे। जसं लागेल तसं बेसन पीठ टाकायचं। तुम्हाला मी सांगितलं थोडंसं तुम्ही तांदळाचं पीठ जरी टाकलं तरी चालेल। आता हे मी मळून घेते बघा, अशा पद्धतीने कालवून घ्यायचं, म्हणजे असं छान असं लागतं। ह्याच्यात मी ना कवळी कवळी देठं पण टाकलेले आहेत। देठं खाल्लेली पण चांगली असतात, कोथिंबीरीची कवळी असल्यामुळे मी टाकलेले आहेत। आणि एवढा घट्ट असा गोळा केलेला आहे। गॅसवर बघा तवा गरम करत ठेवलेला आहे आणि बारीक गॅस केलेला आहे। वडी बनवाय घेऊया। तर हातावर बघा मी थोडंसं 2 ते 3 थेंब तेल घेतलेलं आहे। पूर्ण असं लावून घ्यायचं हाताला आणि थोडे थोडेशी करून असं असं हातावर करून असे थापायचे गोल बघा, असे गोल करायचे। असे जास्त असे जाड बी करायचे नाही आहेत, कारण आपल्याला आतपर्यंत भाजायचे। पटदेशी होतात आणि ते चवीला छान लागतात ना। तर बघा ह्याच्यापेक्षा जरी तुम्ही बारीक केले तरी चालतील। तुम्हाला मी अजून एक करून दाखवते। आपल्याला कधी मन केलं करायचं तर एकदम 2 मिनिटात होतात। जास्त वेळ ह्याला काय लागत नाही। एकदा कोथिंबीर निवडली आणि कापली की लगेच होतात। बाकीचं साहित्य तर घरात असते, फक्त हिरवी मिरची वगैरे लसूण टेचून टाकायचा बघा। असे एकदम पातळ बनवायचे। आपण अशा पद्धतीने सगळे करून घेऊया। अशा पद्धतीने बघा मी बनवून घेतलेले। तवा गरम करत ठेवलेला आहे, तर त्याच्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया। चांगला गरम झालेला आहे तवा, तर थोडंसं तेल टाकायचं आणि एकदम बारीक गॅस करायचं, जास्त फास्ट गॅस करायचा नाही। बारीक गॅसवर आपल्याला हे खरपूस भाजून घ्यायचे आहेत। अशा ठेवून घ्यायच्या बाई, एकदम बारीक गॅस करायचा। चांगला गरम झाला ना की आणि साईडनं ना थोडंसं आपलं हे तेल आपण टाकलेलं आहे ते थोडंसं असं टाकून घ्यायचं। असं चमच्यानं वगैरे असं टाकून घ्यायचं साईडनं तेल, कारण अर्धा चमच्याला बी कमी मी तेल टाकलेलं आहे। तर तेल खोलगट तवा असल्यामुळे खाली आलेला आहे हा। तर असं थोडं टाकून आपण ना साईडनं असे खरपूस असे एकदम बारीक गॅसवर भाजायचे बघा। एक साईडनं आपण चांगले भाजले की मग पलटी करू यायला। बारीक गॅसवर बघा ठेवले होते आपण, तर आता आपण हलवून बघूया आणि असे पलटी करून घ्यायचे बघा। किती छान असे झालेले आहेत, एकदम खरपूस भाजून घ्यायचे बघा सगळीकडे। जेवढं बारीक गॅसवर भाजाल ना तेवढं बघा छान असं भाजते। आणि तेल काय त्याला राहत नाही बघा। तेल जेवढं पण आपण टाकलं होतं ना तेवढं तसं मध्ये बघा आलेलं आहे। आणि खायला तर एकदम मस्त लागतात, असे खुसखुशीत लागतात एकदम। आपण आता ह्या साईडनं पण चांगले भाजून घेऊया। तर ह्या वड्या बघा पाठीमागच्या साईडनं भाजल्यात का बघूया। तर बघा किती छान अशा भाजलेल्या आहेत बघा। मस्त अशा खरपूस अशा भाजतात, आतपर्यंत चांगल्या भाजतात, पण एकदम बारीक गॅसवर भाजायच्या बघा। किती मस्त अशा झालेल्या आहेत, एकदम थोड्या तेलामध्ये होतात बघा आणि एकदम सुक्के आहेत त्या बघा। तर अशा पद्धतीनं वड्या तुम्ही झटपट बनवून बघा। आवडलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।